मी सदाशिव बर्गे आपणाला या व्हिडिओमध्ये हिंगोली जिल्ह्याची सखोल अशी माहिती देणार आहे, जी की आपणाला शालेय शिक्षण घेत असताना, महाविद्यालयीन शिक्षण घेत असताना तसेच स्पर्धा परीक्षामध्ये अतिशय उपयुक्त पडेल। मित्रहो, तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर कृपा करून माझ्या चॅनलला सबस्क्राइब करा, लाईक करा, शेअर करा। हिंगोली जिल्हा मराठवाड्यातील ऐतिहासिक व महत्त्वाचा जिल्हा आहे। 1 मे 1999 रोजी हा जिल्हा परभणी जिल्ह्यापासून वेगळा करण्यात आला। प्राचीन काळात हिंगोली, हिंगमुल्ल, लिंगोली असा उल्लेख हिंगोलीबद्दल आढळतो। प्राचीन ऐतिहासिक वारसा असलेल्या या प्रदेशावर इमादशाह, आदिलशाह, निजामशाह यांचे अधिपत्य होते। शीखांचे 10वे व अंतिम गुरु गोविंद सिंहजी दक्षिणेत आले असताना 1708 मध्ये त्यांनी जिल्ह्यातील वसमत येथे काही दिवस तळ ठोकला होता। हिंगोली जिल्ह्याने 2 मोठी युद्धे अनुभवली आहेत। पहिले 1803 मध्ये टिपू सुलतान व मराठे यांच्यातील, तर दुसरे 1857 मध्ये नागपूरकर व भोसले यांच्यातील युद्ध होय। हिंगोली जिल्ह्याची नवीन निर्मिती झाल्यानंतर मुख्य प्रशासकीय कार्यालय, जिल्हा परिषद कार्यालय, जिल्हा सत्र न्यायालय, पोलीस अधीक्षक कार्यालय, शासकीय वसतिगृह इत्यादी इमारती निर्माण करण्यात आल्या। या जिल्ह्यात एकूण 5 तालुके आहेत। त्यामध्ये शेनगाव, हिंगोली, औंढा, कळमनुरी, वसमत तालुक्याचा समावेश आहे। जिल्ह्याचे एकूण क्षेत्रफळ 4827 चौरस मीटर आहे। हिंगोली जिल्ह्याची लोकसंख्या 2011च्या जनगणनेनुसार 11,78,973 एवढी आहे। जिल्ह्याच्या सीमा: हिंगोली जिल्ह्याच्या उत्तरेस बुलढाणा व वाशिम जिल्ह्याच्या सीमा आहेत, पूर्वेस यवतमाळ आणि नांदेड जिल्ह्याच्या सीमा आहेत, तर पश्चिमेला परभणी जिल्ह्याची सीमा आहे। भूरूपे: जिल्ह्यातील भूरूपे बघितली तर जिल्हा महाराष्ट्रातील पूर्व भागात दख्खन पठारावर पसरलेला आहे। जिल्ह्यात शेनगाव, कळमनुरी, औंढा नागनाथ भागात अजिंठ्याच्या हिरव्यागार वनराईने बहरलेल्या उंच उंच डोंगर रांगा आढळतात। डोंगराच्या पायथ्याचा प्रदेश हा खडकाळ प्रदेश आहे। सखल मैदानी भागामध्ये काळी सुपीक व कसदार जमीन असून तिला रेगूर नावाने ओळखले जाते। करवड मध्यम काळी चोपणी जमीन या प्रदेशामध्ये आढळून येते। खनिजे: आर्थिकदृष्ट्या या जिल्ह्यात महत्त्वाची खनिजे आढळून येत नाहीत। इमारतीच्या बांधकामासाठी लागणारा दगड व रस्त्यासाठी लागणारी खडी ही खनिजे खाणीतून मिळतात। नद्या: हिंगोलीमधील नद्यांचा विचार केला तर हिंगोली जिल्ह्याचा बहुतांश भाग गोदावरी नदी खोऱ्यात मोडतो। या जिल्ह्यातून पैनगंगा, पूर्णा व कयाधू या 3 महत्त्वाच्या नद्या वाहते। धरणे: जिल्ह्यात पूर्णा नदीवर येलदरी व सिद्धेश्वर धरण बांधलेले आहे। हवामान: जिल्ह्यात अजिंठ्याच्या डोंगररांगा असल्यामुळे येथील हवामान कोरडे व विषम आहे। हा प्रदेश उष्ण कटिबंधामध्ये मोडत असल्यामुळे येथील उन्हाळा कडक असतो। सरासरी तापमान 41 अंश असते। हिवाळ्यातील तापमान 12.6 सेल्सिअस असते
वार्षिक पर्जन्यमान 95 सेंटीमीटर आहे. पिके जिल्ह्यामध्ये प्रमुख पिके ज्वारी व कापूस आहेत. या व्यतिरिक्त सोयाबीन, हळद, ऊस, केळी, गहू, करडी ही पिके घेतली जातात. उद्योग धंदे वसमत येथे पूर्णा साखर कारखाना, बाराशिव साखर कारखाना, टोकाई साखर कारखाना, वसमत येथील सूतगिरणी इत्यादी मोठे उद्योग आहेत. तर मेंढ्यांपासून लोकर काढणे, जनावरांपासून चामडी काढणे इत्यादी लघु उद्योग आहेत. तीर्थक्षेत्र औंढा नागनाथ 12 ज्योतिर्लिंगांपैकी 8वे ज्योतिर्लिंग असून नागनाथ मंदिरासाठी प्रसिद्ध आहे. मंदिराचे बांधकाम देवगिरीच्या यादव काळातील म्हणजे 13व्या शतकातील आहे. मंदिराच्या परिसरात निसर्गरम्य असून परिसरात जनाबाई मंदिर, नामदेव मंदिर, महादेव मंदिर, अंजनवाडा इत्यादी मंदिरे आहेत. महाशिवरात्रीला मोठा रथ उत्सव भरतो. वसमत येथे शीखांचे 10वे गुरु गोविंद सिंहजी यांचा गुरुद्वारा आहे. पंजाब मधून शीख बांधव दर्शनासाठी येतात. डोंगरकडा येथे जटाशंकराचे स्वयंभू मंदिर आहे. खैरी घुमट कानिफनाथगड शेनगाव पासून 17 किमी अंतरावरती कानिफनाथगड आहे. गडाला भक्कम तटबंदी असून गडाच्या मध्यभागी कानिफनाथाचे मंदिर आहे. बाजूला कानोबाचे मंदिर आहे. नरसी नामदेव संत नामदेवाचे जन्मस्थान असून येथे संत नामदेवाचे प्रसिद्ध मंदिर आहे. मोदकाचा गणपती हिंगोली येथे गणपती मंदिर असून मोदकाचा गणपती, नवसाचा गणपती म्हणून प्रसिद्ध आहे. लोककला हिंगोली जिल्ह्यात गोंधळ, भारूड, पोतराज, आदिवासी नृत्य, इत्यादी लोककला म्हणून प्रसिद्ध आहेत. सण, जयंती, उत्सव हिंगोली जिल्ह्यात प्रसिद्ध नवरात्र महोत्सव भरतो. तसेच जिल्ह्यात शिवजयंती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, बिरसा मुंडा जयंती याबरोबरच इतर महामानवांच्या जयंती उत्सव साजरा